हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? आय होप तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये पण. तर आता सकाळचे वाजलेले आहे 12 आणि आता जेवण करायचं आहे. अजून बाळाची अंघोळ पण बाकी आहे. तर बाळाला अंघोळ घालायचे आहे. त्या अगोदर मी जेवण करून घेणार आहे आणि काम सर्व आवरून झालेलं आहे बाकीचं आणि स्वयंपाक चालू आहे. इकडे बघताय ऑलमोस्ट काम आवरून झालेलं आहे. थोडंसं बाकी आहे आवरायचं, कपड्यांच्या घड्या वगैरे. सो ते मी करून घेणार आहे नंतर. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. आणि तुम्ही इकडे बघताय आता आमचे महाराज सिंहासनावर बसलेले आहे. सो आज आम्ही थोडंसं नवीन काहीतरी ट्राय केलेलं आहे. आदू ओ ओ ओ हा. हाय फ्रेंड्स, तर सगळ्यांना शुभ संध्या. तर आज थोडीशी युनिक रेसिपी ट्राय करतोय. तर सकाळच्या 2 चपात्या उरलेल्या आहे. तर थोडंसं त्याची युनिक रेसिपी बनवतोय. तर त्याच्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी मिरची कट करून आणि कोथिंबीर टाकणार आहे. तर चला बघूया. तर आता तुम्ही इकडे बघताय मी मिरची कट करून घेत आहे. सो आणि आणखी पिठलं पण बनवायचं आहे. तर तुम्ही म्हणशाल एवढी मिरची का बरं घेतली, तर दोन्हीसाठी एकदाच मिरची कट करून घेते आहे. तर कसं आहे ना, आपण कसं शिल्लक चपात्या उरलेल्या आपण टाकून देतो, मग नंतर त्या वाया जातात. तर एक तर आपल्या घरी आता शहरामध्ये जास्त कुत्रे वगैरे नसतात. तर त्याच्यामुळे गावाकडे कसं असतं ना, आपण कुत्र्याला वगैरे टाकतो शिळी चपाती, त्यामुळे ती वाया जात नाही. पण मग आता आपल्या इथे चपात्या वाया जातात. मग आपण काय करू शकतो, तर आपण त्याचं नाश्त्यासाठी असं काही बनवू शकतो. एकतर सकाळी किंवा संध्याकाळी बनवू शकतोय नाश्त्यासाठी. तर असे भरपूर रेसिपीज आहे. तर मी पण नवीनच ट्राय करते. ही रेसिपी माहित नाही कशी होणार, पण तुम्हाला बघायला भेटेलच कशी होईल ते. तर चला मग आता बघूया. तर तुम्ही कोणत्या पण प्रकारे कट करू शकताय. तर मी अशा प्रकारे कट करते. तुम्हाला छोटी साईज मोठी साईज जशा प्रकारे पाहिजे असेल तुम्ही त्या प्रकारे कट करू शकताय. तर माझ्याकडे असं झाकण होतं, त्याने मी कट करते. तर चला मी आता कट करून घेते एकदा, नंतर तुम्हाला दाखवते. बघू शकताय तुम्ही इकडे अशा प्रकारे. तर आता तुम्ही इकडे बघताय मी हे पीठ मिक्स करून घेणार आहे. भज्यासारखं मिक्स करायचं आहे याला. तर मी आता थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही इकडे बघताय अशा पद्धतीने मी पीठ भिजून घेतलेला आहे. याच्यात आपल्याला जेव्हा तळायचं आहे तेव्हा थोडासा बेकिंग पावडर टाकायचा आहे. तर ते आपण नंतर टाकून घेणार आहोत. आणि आता इकडे बघताय ह्या साईजचं मी असं झाकण घेतलेलं आहे आणि ह्या साईजने मी आता गोल गोल पुऱ्या छोट्या छोट्या कट करून घेणार आहे. तर तुम्हाला जशा पद्धतीचं कट करायचं तुम्ही करू शकताय. सर्व चपात्या कट करून झालेल्या आहे. सर्व म्हणजे 2च होत्या, तर त्या मी कट करून घेतलेला आहे. आणि आता इकडे तेल तापत ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर मी आता ट्राय करते तेल तापलं की नाही. तर सो आता तेल तापलेलं आहे आपलं. तर याच्यामध्ये मी थोडंसं बेकिंग पावडर टाकलेलं आहे. तर बघूया आता कसं होती रेसिपी आपली. तर याच्यामध्ये आपल्याला हे डीप करायचं आहे. सो इकडे बघताय तुम्ही. तर आता तुम्ही
पद्धतीने होत आहे. सो आपल्याला थोडंसं मंद आचेवर असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इकडे बघताय आता रेसिपी पण बनवून झालेली आहे आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. आणि इकडे पिठले पण होत आहे. तर आता जेवण करायचं आहे. तर पिठलं झाल्यानंतर जेवण करायचं आहे. आणि बघू आता बाळ उठतं काय तोपर्यंत. बाळ अजून झोपलेलंच आहे, तुम्ही इकडे बघू शकता आहे.